तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी। ही पण पितृपंधरवड्यात बिना कांदा लसूणची बनवली जाते। तर पाहूया याची प्रोसेस। त्याच्यासाठी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत। नंतर आपण बटाट्याच्या तुकड्यांनाच चवीप्रमाणे मीठ लावून घ्यायचं आहे। नंतर 1/2 चमचा हिंग घालायचा आहे आणि 1/2 चमचा हळद घालून घ्यायची। नंतर आपण 1/2 लिंबू पिळून घ्यायचे आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचे हे। तर हे अशा प्रकारे दिसतो मग बटाटा। आणि अगदी थोडीशी साखर घालायची चिमूटभर। नंतर गॅसवर भाजी बनवण्यासाठी कढई ठेवून घेतलेली आहे आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे। आता 3च बटाटे होते, 1च चमचा तेल वापरायचं आहे। नंतर 1/2 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे। ह्या भाजीला जिऱ्याचा वापर करायचा नाही। आणि 1/2 चमचा मेथी दाणे घालून घेतलेले आणि 1/2 चमचा हिंग घालून घेतलेले। 10-12 कढीपत्त्याचे पाने तुकडे करून घातलेले आणि 1 चमचा किसलेलं आलं घालून घेतलेले। तर हे छान परतून घ्यायचे। दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून परत एकदा मिक्स करून घेऊ आपण। नंतर हे बटाट्याचे तुकडे करून घेतलेले होते ते सर्व घालून घ्यायचे त्या फोडणीत। नंतर आपण परतून घेऊया ही भाजी। खूप झटपट तयारी होणारी ही भाजी आहे। एरवी टिफिनसाठी केली तरी खूप छान लागते ही भाजी। नंतर कोथिंबीर घालून घ्यायची 2 चमचे बारीक चिरून आणि किसलेलं खोबरं घालून घ्यायचं। तर इतकी झटपट होणारी तयार झालेली आहे बटाट्याची भाजी। पण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। तर ही तयार झाली आहे बटाट्याची भाजी। तर तुम्ही नक्की करून पहा। आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।